अमित, मी तुला किती वेळा सांगितलंय मला फोन करत जाऊ नकोस म्हणून. मी मागे सांगितलंय ना तुला की मीच तुला फोन करेन. मग अमित, प्लीज ट्राय टू अंडरस्टँड. आय कांट टॉक टू यू राईट नाऊ. ओके, प्लीज बाय बाय. मला जर अमित बद्दल कळलं तर येस. मला तुझ्याबद्दल जे काही वाटतं ते मी नाही बोलून दाखवू शकत. अर्पिता, काही गोष्टी व्यक्त करण्यासाठीच असतात. प्रेम जर अव्यक्त राहिलं ना तर ते अपूर्ण राहतं. आणि का कोणास ठाऊक या प्रेमाला अपूर्णतेचा शापच आहे. अपूर्ण प्रेमातच गोडी असते. काय डायलॉग मारते ना मी. अर्पिता, तुला ही थट्टा कशी सुचते ग? तू काय एवढा सिरियस होतोयस? अर्पिता, तुला नीट माहिती आहे मी तुझ्याबद्दल सिरियस आहे. आणि सगळं कळून सुद्धा तू न कळल्यासारखं का करतेस दीप? नाही अर्पिता, मला वाटते मी चुकतोय. तुझ्या मनात जे नाही आहे ते मी वधवून घेण्याचा प्रयत्न करतोय का? दीप, तू काय एवढा त्रास करून घेतोय स्वतःला? अर्पिता, तुला नीट माहिती आहे की मी या शैलेश प्रकरणामुळे किती डिस्टर्ब झालो. माझ्या मनात काय चाललं असतं हे फक्त तुला कळतं, कोणी न सांगता. आपल्या दोघांचे विचार इतके जुळतात, आपल्या दोघांचं मिशन सुद्धा एक आहे. सो आय थॉट की आपण दोघं, नाही तू नाही बोलून दाखवणार. कारण बोलून दाखवलं की कमिटमेंट होते ना. आणि मला कुठलीही कमिटमेंट नको आहे. मी कुठलाही डिसिजन घेण्याच्या मनस्थितीत नाही आहे दीप, प्लीज अंडरस्टँड मी. अर्पिता, गेली 5 वर्ष मी तेच करतो आणि मला वाटते आता पुढेही तेच करत राहील. लुक दीप, मला वाटतं की तुझ्या आंदोलनावर कॉन्सन्ट्रेट करावंस आणि मी माझ्या करिअरवर सध्या तरी. रिमेंबर, आय ऑलवेज बी देअर फॉर यू. अर्पिता, माझं मन अजून आंदोलन करण्यापेक्षा मी इथून गेलेलं बरं. बाय. यार, आज घर नहीं जाना है क्या? ऑलरेडी ये तेरी तीसरी बियर यार. एनी प्रॉब्लम? नहीं, तू एवढा डिस्टर्ब का दिसतोयस? अमृता येते. ओ देन देन गॉड नोज. काय काय म्हणालास तू? गॉड नोज. नाही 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 यश, हे बघ, हे असले शब्द तुझ्या तोंडात शोभत नाहीत. कम ऑन कम ऑन, तू तिला ताबडतोब प्रपोज कर. अरे इतकं सोपं नाही रे. आधी ठीक होतं रे, पण आता कॉम्प्लिकेशन्स खूप वाढले. आय डोंट नो हाउ मॉम इज गोइंग टू रिएक्ट, पण आय गेस तुझ्या म्हणण्यात तथ्य आहे. I must propose her tomorrow. Yes. What do you say? काय असेल तिचं उत्तर?
काय झालं? डोंट वरी मामा, फारसं काही झालेलं नाहीये. काय फारसं झालेलं नाही? डोळा बघ किती लाल झालाय तू. पोलिसांनी लाठीचार्ज केला ना, विद्यार्थ्यांना वाचवलं असं तू? विद्यार्थ्यांना वाचवणं माझं कर्तव्य आहे मा. मी शैलेशला नाही वाचवू शकलो. दीप, दीप तू का त्रास देतोस मला? तुझं हे आंदोलन वगैरे असलं की जीवात जीव नसतो माझा तो घरी येईपर्यंत. कुणी काय केलं तर काय झालं तर? मामा मामा डोंट क्राय. कुठल्याही गोष्टीला सामोरं जायची तयारी आहे माझी. प्लीज मामा डोंट क्राय. मामा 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 लेट मी सी. तुम्ही हो मृणालिनी राजे तुम्हीच ना? मी शैलेश पावसकरची आई. काकू माझं ऐकून घ्या. गप्पा बस. तोच तोच शैलेश पावसकर ज्याचा जीव तुमच्या मुलाच्या हट्टापायी गेला. तुमच्या मुलांना तुमच्या मुलानं त्याला नादी लावलं. स्वतःला बाजूला ठेवून माझ्या मुलाचं बळी घेतलं होतं. माझ्या मुलानं स्वतःला जाळून घेतलं. त्याचा चेहरा सुद्धा नीट ओळखता आला नाही हो मला. एक होता माझा मुलगा, त्याच्यावरच माझ सगळं आयुष्य अवलंबून होत. तुम्ही जरा शांत व्हा. शांत होऊ? कशी शांत होऊ मी? हा कशी शांत होऊ मी? तुम्हाला काय कळलं रो माझं दुःख? तुमचा मुलगा मेला असताना म्हणजे तुम्हाला कळलं असतं की मुलाचं दुःख काय असतं. हो काय बोलताय काय तुम्ही? माझा शाप आहे, माझा शाप आहे तुम्हाला. हो शाप आहे. अगदी तळतळाट होईल तुमचा. तुमचा मुलगा जेव्हा स्वतः जाळून घेईल ना तेव्हा तुम्हाला खरी किंमत कळेल आईची. माझा शाप आहे, माझा शाप आहे तुम्हाला. अगदी तळतळाट तळतळाट होईल तुमचा. माझा शाप आहे. एक शब्दही बोलू नकोस. ऐकलं असत काय बोलून गेली ती बाई? गेलं खड्ड्यात तुमचं ते आंदोलन आणि गेला जीव त्या निरागस पोराचा. नाही ग मामा, तुला माहिती नाही तिथे पॉलिटिक्स इन्व्हॉल्व्ह झालं. शैलेश पावसकरला जाळून घेण्यासाठी कोणीतरी भरीस पाडलं ग. मी तिथे नव्हतो. शैलेश पावसकर मध्ये स्वतःला जाळून घेण्याची हिम्मत कधीच नव्हती मामा. पण सगळा ब्लेम तुझ्यावर आला ना. आणि शाप देऊन गेली ती बाई. ऐकलंस ना काय शाप दिला तिने तो? मामा प्लीज. दीप दीप प्लीज, तू मला एक वचन दे. तू आज मला एक वचन दे की तू ह्या आंदोलनात परत कधी पडणार नाहीस. दीप प्लीज, दीप प्लीज, दीप प्लीज. तुला काय झालं तर? तुला काय झालं तर? काही होणार नाही ग. हे बघ, मला काही होणार नाही. आणि झालंच ना तर हे अनाचाराचं चित्र बदलण्यासाठी होईल. आणि प्रत्येक आयाने आता स्वतःच्या मुलाची आहुती द्यायला तयार व्हायला हवं. दीप मामा, हे बघ, सीमेवरचं नसलं ना तरी हे अंतर्गत लढाई आहे. हे बघ, तू दिलेला प्रत्येक निरोप हा माझ्यासाठी शेवटचा निरोप असू शकतो.
दीप दीप काय करते सकाळपासून एवढी? हे बघ अप्पू, तू अजिबात मध्ये मध्ये येऊ नकोस, मला अजिबात वेळ नाही आहे. अगं, आज रात्रीच्या फ्लाईटने अमृता यायची आहे आणि तुझी मला काडीचीही मदत नाही आहे. हां, ओ गॉड, आई अजून त्याला खूप वेळ आहे. आणि काय करते एवढं? ते नाही सांगणार. ऐकलत ना बाबा? अगं करू दे ग तिला, आज तिचा पुरणपोळ्या करायचा बेत आहे, त्यानिमित्तानं आपल्याला खायला मिळतील. काय लवली, काय उत्साह यायचा. हे आणि अप्पू, आज मी तुझ्या भरोशावर अजिबात राहणार नाही. डायरेक्ट एअरपोर्टला जाणार आणि तिला घेऊन येणार. नाही बाबा, उलट मीच जाईन त्याला घ्यायला. अहो, माझं शूटिंग आहे तिथेच, मी परस्पर जाईन. नाही नाही, हे बघ, तू एकदा का कामात अडकलीस ना की तुला वेळेचं अजिबात भान राहत नाही. मीच जाईन. नो वे बाबा, आणि यावेळेस मी ताईला नाही आणलं ना, मला घरातच घेऊ नका. मी आयुष बरोबर चालली एअरपोर्टवर. आयुषवर तर विश्वास आहे ना? आयुषवर नक्की. देन नो प्रॉब्लेम, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी ताईला नक्की घरी घेऊन येईन. गुड मॉर्निंग. काय झालं? पेपरामध्ये लिहून आलं की शैलेश पावसकरच्या मृत्यूची जबाबदारी घेऊन मी विद्यार्थी परिषदेच्या नेतृत्वाचा राजीनामा द्यावा, अशी मागणी शिक्षण संस्थाने आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी केली. मग चांगलं आहे की देऊन टाक राजीनामा. मामा, हे बघ, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. नशीब समज, हे शैलेशचं प्रकरण फक्त चौकशीवरच निभावलं, नाही तर पोलीस केस झाली असती. माहिती आहे, चौकशी झाली असती तर शैलेशनी स्वतःला जाळून घेतलं नाही, त्याला पेटवण्यात आलं, हे सत्य बाहेर पडलं नसतं. एनिवे, तू एका मोठ्या संकटातून वाचलेस आणि परत तू ह्याच्यात पडायचं नाहीस. मनात आलं तरी आता मला त्यात पडता येणार नाही, पण मी राजीनामा दिलाय म्हणजे मी माझं कार्य थांबवलं असं होत नाही. लीडरशिप नावापुरती किंवा खुर्चीपुरती मर्यादित नसते मामा. आंदोलकांना नाव नसतं, पद नसतं, चेहरा नसतो, ही एक वृत्ती असते आणि कुठल्याही राजकीय पक्षामध्ये ती चिरडून टाकण्याची हिंमत नसते. एनिवे, मी काही दिवस शांत बसणार आहे अँड देन आय विल प्लॅन माय स्ट्रॅटेजी. बाय. I will have to plan my strategy before that. Amu, chal kaitri khaun ghe. अमृता, असं नको करूस. निदान बाळासाठी तरी तुला खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. अशी गप्प नको बसू सामू. मला माहिती आहे बाळाला सोडून जाण्याच्या कल्पनेने तुझ्या मनाची अवस्था काय झाली असेल, पण तुला खंबीर व्हायला हवं अमू. तुझे डोळेच सांगतात तुला रात्रभर झोप लागली नाही येते. पण अगं, ज्या माणसाने तुला फसवलं त्याच्यासाठी कशाला रडायचं एवढं? खुशी, हे बघ, झालं गेलं विसरून जा. विसरून जाऊ? त्याचं बाळ माझ्या खुशीत आहे, त्याला विसरून जाऊ? शक्य नाही येते. मला माहिती आहे अमृता, ते सगळं खूप कठीण आहे, पण जो माणूस तुला एका वाटेवर असं सोडून गेला त्यासाठी सगळं आयुष्य असं खर्ची घालायचं. यू हॅव टू कम आउट ऑफ दिस शॉक, ॲटलीस्ट फॉर युअर बेबीज सेक. आणि अमू,
अजून तुला तुझ्या आईबाबांना सामोरं जायचंय, इथून पुढे जाऊन तुला तुझा करिअर करायचंय. माझ्यासमोर तो सगळा अंधारच आहे. मी जी एक चूक केली आहे ना, ती मला भोगावीच लागणार. आयुष्यभर मला भोगावी लागणार. क्यूट आहे ग, आणि हिचं नाक ना अगदी तुझ्यासारखंच आहे. पण दिसते अगदी मानवसारखी. कसं आहे ग मानव दिसायला? खूप छान आहे, व्हेरी हँडसम. पण मला कधी जाणवलंच नाही ग की त्याच्या साध्या सरळ चेहऱ्यामागे असा. हो काय काय बेटा, काय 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 ना. डॅडींबद्दल वाईट बोलायला आवडत नाहीये तिला. आता कोण आला असेल ग? आणि ही पण किती रडतीये. थांब मी बघते. हो ओ सोना, काय काय काय, रडू नको बेटा, रडू नको. मी आहे ना, मी आहे ना. ना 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 ना, झोप झोप. काय हवे काकू? अनुराधा नाहीये घरात? नाहीये का? काय ग तू हल्ली जेव्हा बघा होती आपली इथेच असतेस, काय करते सारखी सारखी इथे राहून? तू सुद्धा पेशंट बघतेस की काय? हो ज्यांच्या डोक्यात बिघाड आहेत ना असे पेशंट. हो का? तुम्हाला बरं नाहीये का? माझ्या डोक्यात बिघाड झालेला नाहीये. मी तसं कुठे म्हटलं काकू? मला वाटलं बरं नाही म्हणून आलात की काय? या म्हणजे आता डॉक्टरला भेटायचं झालं तर काय आजारीच पडायला हवं काय? अगं तुला सांगते, प्लीज प्लीज मला अभ्यास करायचा आहे. तू पण अभ्यास करतेस? काय काकू, आमच्या घरी खूप गोंधळ असतो म्हणून मी अभ्यास करायला मावशीकडे येते. हो मग ठीक आहे, कर बाई, मी निघते मग. हे लहान मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकू येतोय काकू. ते माझ्या मोबाईलची रिंगटोन आहे. खरा? हो काकू, हल्ली खूप फनी रिंगटोन येतात. ए मला बघू ना तुझा मोबाईल. काकू नंतर दाखवते. नाही ग मला बघायचं होतं मोबाईल कसा रडतो. काकू माझी उद्या परीक्षा आहे. परीक्षा आहे तुझी? मग जाऊ दे, ऑल दी बेस्ट. थँक्स. हा अगं तुझा मोबाईल रडतोय. हो हो. हा मी घेऊ? नाही मी घेते. तू घेते त्याला? बघा नीट घे व्यवस्थित. हो हो. वेअर देअर्स अ विल देअर्स अ वे. कधी कधी गोष्टी अशा जुळून येतात की बस. इकडे उमेदवारीचा अर्ज भरण्याची तारीख जवळ आली आणि तिकडे शैलेश पावसकरचं प्रकरण घडलं. सही कर. म्हणजे मामा एवढी मोठी रक्कम आपण शैलेश पावसकरच्या आईला मदत म्हणून द्यायची. माझ्या नव्हे, तुझ्या हस्ते. ओके. म्हणजे याचा अर्थ असं केल्याने आपोआपच लोकांमध्ये स्पेशली तरुण पिढीत माझी इमेज उंचावेल म्हणून. राईट. मिळालेली एकही संधी घालवायची नाही. एकदा आचारसंहिता सुरू झाल्यावर काही करता येणार नाही. विरोधी पक्षाचे लोक काक दृष्टीने पाहत टपून बसलेले असतात. तेव्हा आपल्याला आधी तेजस. हा मी काय बोलते, त्याच्याकडे लक्ष नाही तुझं? नाही नाही तसं नाही मामा, तुझ्याकडेच लक्ष आहे, बोल ना. तेजस, निवडणुका जवळ आल्यानंतर कॅन्डिडेटची नजर अर्जुनासारखी हवी. लक्ष फक्त एकच, आसन, सत्ता.